अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी प्रशासकीय यंत्रणेतील अधिकाऱ्यांसमवेत आढावा बैठक घेतली. चालू अर्थसंकल्पीय अधिवेशनात शासनाकडे तालुक्यातील विविध विभागांच्या विकास कामाकरता लागणारा निधी, विकास कामांचे आराखडे व अंदाजपत्रके तयार करण्यासाठी आमदार राजेंद्र राऊत यांनी आढावा बैठक घेतली. या बैठकीस तहसीलदार प्रदीप शेलार, नगर परिषदेचे मुख्याधिकारी शिवाजी गवळी, डॉ शीतल बोपलकर, पाटबंधारे उपविभागीय अधिकारी कुलकर्णी गाडेकर घोलप, ग्रामीण पाणीपुरवठा जिल्हा परिषद उपअभियंता वाघमारे, तालुका क्रीडा अधिकारी अनिल देशपांडे, सार्वजनिक बांधकाम अभियंता होनमुटे, तालुका पशु सर्व चिकित्सालयाचे सहाय्यक आयुक्त खांडेकर, जलसंधारण अधिकारी तसंच लघु पाटबंधारे विभागाचे अधिकारी सोनवणे, नगराध्यक्ष ॲडव्होकेट आसिफ तांबोळी, पंचायत समिती सभापती अनिल काका डिसले, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक रावसाहेब मनगिरे, उपनगराध्यक्ष कृष्णराज बारबोले, बार असोसिएशनचे काका गुंड आदी मान्यवर उपस्थित होते.